Hi friends, welcome. I am Sri Parande and today we are going to discuss on the design of flange. In last lecture, we are discussing the design of MUF coupling. Today we cover the point of introduction to flange coupling and design procedure and one problem of the design of protected or unprotected type flange coupling. Flange coupling is a rigid and permanent type of driving coupling used between rotating shafts that consist of flanges, one of which is fixed at the end of each shaft, the two flanges being bolted together with the bolts fitted circumferentially to complete the drive. Coupling manje last lecture la apan baghitlela ahe, don shaft la connect karnyasathi apan जे डिवाइस यूज करतोय त्याला कपलिंग म्हणतोय. आता फ्लॅंज कपलिंग मध्ये काय असणार आहे, दोन फ्लॅंजेस असणार आहेत, एका शाफ्टच्या एका एंडला एक फ्लॅंज कनेक्ट असणार आहे, दुसऱ्या शाफ्टच्या दुसऱ्या एका एंडला एक फ्लॅंज कनेक्ट असणार आहे आणि हे दोन फ्लॅंजेस एकमेकाला आपण कनेक्ट करत असतोय. जी पॉवर ट्रान्समिट होणार आहे ती शाफ्ट टू वन फ्लॅंज, फ्लॅंज टू अनदर फ्लॅंज अँड दिस फ्लॅंज टू शाफ्ट, याप्रमाणे पॉवर ट्रान्समिट होत असते. Flange coupling can only be used when both shaft are perfectly aligned in static or dynamic condition. Aligned shaft jevle asnara tyancha axis jevle aligned madhe asnar ahe tyas vele apun flange coupling use karat aste. The number of bolts used are 3 4 or 6. He je don flange ahet ya don flange la connect karnyasathi 3 4 kiwa 6 bolts asu shaktat. This coupling helps to bring two shaft in a line and maintain the alignment. The flanges are made of cast iron, cast steel or steel. हे जे फ्लॅंजेस आहेत ते कास्ट आयर्न, कास्ट स्टील किंवा प्युअरली स्टील पासून बनवलेले असू शकतात. द टू वेज आर स्टॅगर्ड ऍट राईट अँगल अलॉंग द सर्कमफरन्स ऑफ द शाफ्ट. इफ In case failure of bolts occurs during the operation, the bolts may hit the operator in case of unprotected type flange coupling. आता हा जो फ्लॅंज कपलिंग आहे याचा एक टाईप आहे तो अनप्रोटेक्टेड टाईप. जे दोन फ्लॅंज आपण बोल्टच्या साहाय्याने जॉईन करणार आहे हे जे बोल्ट्स आहेत हे ऑपरेशनमध्ये असताना फेल होऊ शकतात आणि फेल होऊन त्या ठिकाणी जो ऑपरेटर आहे त्याला तो बोल्ट लागू शकतोय ज्याच्यामुळे त्याला इजा होऊ शकते, बरोबर. आणि हे अनप्रोटेक्टेड टाईप कपलिंग मध्ये असते. मग हे अवॉइड करण्यासाठी काय केलं जातंय, प्रोटेक्टिव्ह सर्कमफरन्शियल फ्लॅंजेस आर प्रोव्हाइडेड इन द प्रोटेक्टेड टाईप फ्लॅंज कपलिंग. म्हणजे जो बोल्ट आहे त्या बोल्टच्या भोवती जो फ्लॅंजचा पोर्शन आहे तो एक्सटेंड केला जातोय, म्हणजे प्रोटेक्शन दिलं जातंय जेणेकरून ते बोल्ट जरी फेल झाले तरी ते बाहेर उडून जाऊ नयेत. यासाठी त्याला म्हणतो आपण प्रोटेक्टेड टाईप. प्रोटेक्टेड टाईप अनप्रोटेक्टेड टाईप दोन आहेत, दोन्हीचे डिझाईन प्रोसिजर सेम आहे, फक्त फरक एवढाच आहे की एक प्रोटेक्शन शिल्ड सर्कमफरन्शियल दिलेला असेल त्या ठिकाणी, ते पुढच्या फिगरमध्ये आपण बघणार आहे. टाईप्स ऑफ फ्लॅंज कपलिंग आर प्रोटेक्टेड टाईप फ्लॅंज कपलिंग, सॉरी अनप्रोटेक्टेड टाईप फ्लॅंज कपलिंग, प्रोटेक्टेड टाईप फ्लॅंज कपलिंग अँड मरीन टाईप फ्लॅंज कपलिंग. ऍज पर अवर सिलेबस पॉईंट ऑफ व्ह्यू वी आर डिस्कसिंग प्रोटेक्टिव्ह अँड अनप्रोटेक्टिव्ह टाईप फ्लॅंज कपलिंग. This is the unprotected type flange coupling. In this figure, you can see here is the bolt which is connect two flanges. This is flange number one, this is flange number two. Suppose this is a driver shaft, this is a driven shaft. Means power is transmitted through this shaft to the flange, flange to the bolt, bolt to the another flange and another flange to the driven shaft. Okay, this is the power transmission method. In that, this bolt are not protected. This is a unprotected type. That's why this flange is known as unprotected type flange coupling. In that, revolving bolt heads and nuts are dangerous to the operator and may lead to accident. In that you can see the other dimensions
this is the length of the hub. We can see here small d is the diameter of shaft, capital D is the outer diameter of the hub. This is the hub portion, this is the hub. D1 D2 diameter of bolt circle and diameter of flange races. This is the D1, this is the D2. D3 is the diameter of the flange races, D3. L is the length of the hub, this is the L. TF is the thickness of the flange, here is the TF, flange thickness, from here to here one flange and here to here another flange. DB, nominal diameter of the bolt, this is the DB here. Small n, number of bolts 3, 4 or 6. The design procedure is similar with the protractoid flange coupling. याचा जो design procedure आहे protractoid type सारखाच आहे, तो same आहे. Next बघू आपण protractoid type flange coupling. This is the protractoid type. In that you can see figure shows the protective or protected type flange coupling. It consists of two hubs. This is the hub number 1, this is hub number 2, keyed on the ends of the two shafts. Don shaft cha end varti mount kele ahet. Ikde ek shaft hai, tyachyavar ha ikde key insert kele, dusra jo hai to key ithe insert kele, barobar key ya opposite direction la astat. The hubs extend into the flanges whose faces are brought together and connected by means of bolts. या bolts जसा आहे ना, हे flanges connect केले आहेत. Bolts are guarded and protected by giving projections at the flanges. Flanges ला extra projection देऊन आपण या bolt भोवती एक guard तयार करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे याला म्हणतो आपण protected type flange coupling. Other dimensions are same as per the unprotected type flange coupling. Notations are also same in that. Only difference is that here TP term is comes, which is known as thickness of protective flange. This is not come in the unprotected type. हा एकच फरक आहे TP dimensions, बाकी सगळे dimensions same आहेत. The design of rigid flange coupling can be done in two different ways depending upon the fit of the bolts in flanges. ज्या दोन flange ला आपण bolt च्या साहाय्याने टाइट करणार आहे, फिट करणार आहे, त्याच्यावरच याचे टाइप असणार आहे डिझाईन प्रोसिजरचे फ्लॅंजचे. म्हणजेच काय, त्यातला फर्स्ट आहे इफ बोल्ट आर फिटेड इन रिम्ड होल्स अँड आर फिंगर टाइट. म्हणजे बोल्ट्स जे आहेत हे रिम्ड होल मध्ये फिंगर टाईट आहेत, म्हणजे त्या ठिकाणी कुठलाही क्लिअरन्स नाही आहे त्या फ्लॅंजच्या होलमध्ये, आणि बोल्टच्या मध्ये कुठलाही क्लिअरन्स त्या ठिकाणी नाही आहे, फिंगर टाईट आहेत. इन सच केस द टॉर्क इज ट्रान्समिटेड बाय द शिअर रेझिस्टन्स अँड क्रशिंग रेझिस्टन्स ऑफ द बोल्ट. म्हणजे बोल्टच्या साह्यानं त्या ठिकाणी पॉवर ट्रान्समिट होणार आहे. कसं झालं, म्हणजे बोल्ट त्या ठिकाणी पॉवर ट्रान्समिशनसाठी काम करणार आहे, आणि अशा केसमध्ये तो बोल्ट शिअर किंवा क्रशिंग मध्ये फेल होऊ शकतोय. दुसरं जी मेथड आहे त्यामध्ये काय कशा पद्धतीने डिझाईन केलं जाते, इफ बोल्ट्स आर फिटेड इन लार्ज क्लिअरन्स होल्स अँड आर टाइटनड सफिशियंटली विथ द प्री लोड. म्हणजेच जो फ्लॅनचा होल असणार आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, समजा हा फ्लॅनचा होल आहे आणि हा बोल्ट आहे तुमचा, बरोबर, याच्यामध्ये भरपूर क्लिअरन्स आहे. हा क्लिअरन्स असल्यामुळे काय होणार आहे, बोल्टला आपण जास्त टाईट करणार आहे. जास्त टाईट केल्यामुळे जे फ्लॅंजेस असणार आहेत ते फ्लॅंजेस एकमेकावर प्रेशर ऍक्ट करणार आहेत, बरोबर. इन सच केस द टॉर्क इज ट्रान्समिटेड फ्रॉम वन फ्लॅंज टू अदर, नॉट थ्रू द बोल्ट्स. हे बोल्टच्या साह्याने त्यावेळी पॉवर ट्रान्समिट होणार नाहीये, बट ड्यू टू द फ्रिक्शन बिटवीन द टू फ्लॅंजेस. दोन फ्लॅंज मधल्या फ्रिक्शनमुळे त्यावेळी पॉवर ट्रान्समिट होणार आहे, कारण दोन फ्लॅंजला जवळ पकडून ठेवायचं काम त्यावेळी बोल्ट करणार आहे. लक्षात आलं, कारण बोल्ट आणि फ्लॅंजचा जो रेसिस आहे याच्यामध्ये
क्लिअरन्स असणार आहे. हे दोन केसेस आहेत, म्हणजेच फ्लॅनचा होल आणि बोल्ट याच्यामध्ये क्लिअरन्स नसताना आणि क्लिअरन्स असताना अशा दोन केसेस यामध्ये आपण फ्लॅन डिझाईनला कन्सिडर करत असतो. ऍक्च्युअल डिझाईन प्रोसिजर मध्ये आपण हे बघणार आहे कशा पद्धतीने करायचं आहे ते. ओके, लेट्स स्टार्ट डिझाईन प्रोसिजर ऑफ रिजिड टाइप फ्लॅंज कपलिंग डिझाईन ऑफ शाफ्ट अँड की. शाफ्ट अँड की डिझाईन वी डिस्कस इन अवर अर्लियर लेक्चर्स. दिस डिझाईन प्रोसिजर फॉर शाफ्ट अँड की वी आर डायरेक्टली अडॉप्टेड हिअर, नो डाऊट इन दॅट. सेकंड पॉइंट, डायमेन्शन्स ऑफ कपलिंग एज स्टँडर्ड प्रपोर्शन्स. जे काही इम्पेरिकल रिलेशन्स आहेत त्या इम्पेरिकल रिलेशनच्या सहाय्याने आपण याचे जे काय पार्ट्स आहेत ते डायरेक्टली आपण घेणार आहे. ते स्टँडर्ड प्रपोर्शन्स आहेत आहे असं ऍक्सेप्ट करणार आहे आपण. द डिफरंट स्टँडर्ड प्रपोर्शन डायमेन्शन्स ऑफ फ्लॅंज कपलिंग आर टेकन इन टर्म्स ऑफ द शाफ्ट डायमीटर स्मॉल डी. शाफ्टचा जो स्मॉल डी डायमीटर आहे त्याच्यावरून आपण बाकी सगळे डायमेन्शन्स क्रिएट केलेले असते. म्हणजे हा जो स्मॉल डी आहे हा आपल्याला फक्त कॅल्क्युलेट करावा लागत असतो. आउटर डायमीटर ऑफ द हब कॅपिटल डी 2D, डायमीटर ऑफ द बोल्ट सेंटर D1 3D. आता हे D1 म्हणजे काय, D2 म्हणजे काय, हे सगळं डिझाईन प्रोसिजरला जी फिगर आपण वापरलेली आहे त्याच्या पाठीमागची फिगर तुम्ही जी बघितलाय ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आउटर डायमीटर ऑफ द फ्लॅंज D2 इज इक्वल टू 4D, डायमीटर ऑफ द फ्लॅंज रेसिस D3 इज इक्वल टू 1.1 कॅपिटल डी, लेंथ ऑफ द हब स्मॉल एल इज इक्वल टू 1.5D, थिकनेस ऑफ द फ्लॅंज TF इज इक्वल टू 0.5D, थिकनेस ऑफ द प्रोटेक्टिव्ह फ्लॅंज TP इज इक्वल टू 0.25D, नंबर ऑफ बोल्ट्स स्मॉल एन इज इक्वल टू 3 फॉर डी अप टू 35 mm. म्हणजे जो डायमीटर 35 mm पर्यंत असणार आहे त्यासाठी 3 बोल्ट वापरायचे आहेत. जर तो डायमीटर 55 पर्यंत जर गेला तर 4 वापरायचे आहेत. 150 पर्यंत जर गेला 6 वापरायचे आहेत. 230 पर्यंत गेला तर 8 वापरायचे. ओके, का वापरायचं आहे, कारण तेवढ्या डायमीटरला बाकीचे डायमेन्शन सुद्धा वाढत जाणार आहेत आणि डायमेन्शन्स वाढले तर त्यावेळी आपल्याला नंबर ऑफ बोल्ट सुद्धा वाढवावे लागतील. म्हणजे स्मॉल डी एकच डायमेन्शन आपण कॅल्क्युलेट करणार आहे, त्यानंतर बाकी डायमेन्शन आपल्याला ऑटोमॅटिक मिळणार आहेत इम्पेरिकल रिलेशन न स्टँडर्ड प्रॉपर्टीज वरून. आणि स्टँडर्ड प्रपोर्शन्स आहेत याच्यावरून एकदा डायमेन्शन जर आपल्याला मिळाले, वन्स द डायमेन्शन्स आर फिक्स्ड बाय स्टँडर्ड प्रपोर्शन्स द स्ट्रेसेस इंड्यूस्ड इन द व्हेरियस कॉम्पोनंट्स आर कॅल्क्युलेटेड इन ऑर्डर टू एन्शुअर द सेफ्टी ऑफ द कॉम्पोनंट. म्हणजे एकदा डायमेन्शन जर मिळाले तर फक्त आपण स्ट्रेसेस जे असणार आहेत ते स्ट्रेसेस कॅल्क्युलेट करून ते सेफ आहेत का एवढंच आपण चेक करणार आहे. ही झाली डिझाईन प्रोसिजर. तर बघूया मग कशा पद्धतीने करायचं आहे. थर्ड असणार आहे डिझाईन ऑफ हब. द हब इज सब्जेक्टेड टू अ टॉर्शनल शिअर स्ट्रेस कन्सिडरिंग इट ऍज अ हॉलो शाफ्ट. द टॉर्शनल शिअर स्ट्रेस इंड्यूस्ड इन द हब इज गिवन बाय टॉर्शनल शिअर स्ट्रेसचा फॉर्म्युला जो आहे हा टॉर्क ऑन टर्निंग मोमेंटवर आपण घेत असतोय. कॅपिटल टी इज इक्वल टू 5/16 इंटू टाऊ इंटू D³ इंटू ब्रॅकेट 1 - K^4. फ्रॉम दिस वी कॅन कॅल्क्युलेट टाऊ. दिस इज टाऊ एच रिप्रेझेंटेड हिअर. टाऊ एच मीन्स वॉट, टॉर्शनल शिअर स्ट्रेस इंड्यूस्ड इन द हब. एच फॉर हब, इट इज न्यूटन पर mm². दिस इज द फॉर्म्युला फॉर दॅट, इज इक्वेशन नंबर A. अँड कॅपिटल टी इज द टॉर्क टू बी ट्रान्समिटेड इन न्यूटन mm. फॉर द सेफ्टी ऑफ हब अगेन्स्ट शिअर फेल्युअर द इंड्यूस्ड टॉर्शनल शिअर स्ट्रेस इन द हब मस्ट बी लेस दॅन द अलायबल शिअर स्ट्रेस. जो अलायबल शिअर स्ट्रेस आहे त्याच्यापेक्षा हा जो टॉर्क आहे हा कमी असायला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. लक्षात आलं, तरच आपलं हब डिझाईन सेफ असणार आहे. नेक्स्ट डिझाईन ऑफ फ्लॅंज. द फ्लॅंज इज सब्जेक्टेड टू अ डायरेक्ट शिअर स्ट्रेस ऍट अ जंक्शन विथ द हब. आता याचा फॉर्म्युला जर बघितला, कॅपिटल टी इज इक्वल टू शिअर एरिया. शिअर एरिया काय असणार आहे, सर्कमफरन्स ऑफ हब इंटू थिकनेस, बरोबर, इंटू डायरेक्ट शिअर स्ट्रेस इंटू आउटसाइड रेडियस ऑफ द हब. पुट द व्हॅल्यूज पाय डी इंटू TF इंटू टाऊ एफ इंटू D/2. कॅल्क्युलेट टी हिअर इक्वेशन नंबर B. TF इज द अलायबल शिअर स्ट्रेस फॉर फ्लॅंज मटेरियल मीन्स डायरेक्ट शिअर स्ट्रेस. Rearranging equation B, the direct shear stress induced in the flange is given by tau F is equals to 2T upon pi D square into TF. For the safety of flange against shear failure, the induced direct shear stress
मस्ट बी लेस देन द अलायबल शिअर स्ट्रेस फॉर फ्लॅंज. म्हणजे फ्लॅंज साठीचा जो इंड्युस्ड शिअर स्ट्रेस असणार या ठिकाणी तो अलायबल शिअर स्ट्रेस पेक्षा कमी असायला पाहिजे, तर आपलं फ्लॅंज डिझाईन सेफ असणार आहे. डिझाईन ऑफ बोल्ट्स, इफ बोल्ट्स आर फिटेड इन रिम्ड होल्स. आता बोल्ट्स वरून फ्लॅंजचं डिझाईन आपण बघितलंय, बोल्ट फ्लॅंज मध्ये फिट असताना म्हणजे क्लिअरन्स नसताना आणि क्लिअरन्स असताना असे दोन केस आहेत. डिझाईन प्रोसेस बघू आपण. इफ बोल्ट्स आर फिटेड इन रिम्ड होल्स, इन सच केस द बोल्ट्स आर सब्जेक्टेड टू डायरेक्ट शिअर स्ट्रेस अँड अ क्रशिंग स्ट्रेस. शिअर स्ट्रेस क्रशिंगला तो असणार आहे. कन्सिडरिंग शेअरिंग ऑफ बोल्ट, बोल्टचं शेअरिंग होणार आहे म्हणजेच काय, कॅपिटल टी इज इक्वल टू नंबर ऑफ बोल्ट्स इंटू शिअर एरिया ऑफ इच बोल्ट इंटू शिअर स्ट्रेस इंटू बोल्ट पिच सर्कल रेडियस. ओके, दिस इज द शेअरिंग स्ट्रेंथ. टाऊ सॉरी टी इज इक्वल टू नंबर ऑफ बोल्ट्स इज एन इंटू शिअर एरिया ऑफ इच बोल्ट पाय डीबी स्क्वेअर अपॉन फोर इंटू शिअर स्ट्रेस टाऊ बी इंटू बोल्ट पिच सर्कल रेडियस. रेडियस बोल्ट पिच सर्कल डायमीटर इज डीवन, रेडियस इज डीवन बाय टू. इक्वेशन नंबर डी. फ्रॉम दिस सिम्प्लीफाय देन द डायरेक्ट शिअर स्ट्रेस इंड्यूस्ड इन द बोल्ट इज टाऊ बी इज इक्वल्स टू एट टी डिवाइड बाय पाय एन पाय डी वन इंटू डी बी स्क्वेअर न्यूटन पर एम एम स्क्वेअर, वेअर टाऊ बी इज द डायरेक्ट शिअर स्ट्रेस इंड्यूस्ड इन द बोल्ट. बोल्ट मधला जो डायरेक्ट शिअर स्ट्रेस आहे तो असणार आहे टाऊ बी. फ्रॉम इक्वेशन ई, दिस इज द इक्वेशन नंबर ई, द नॉमिनल डायमीटर ऑफ द बोल्ट मीन्स डी बी. डी बी इज द नॉमिनल डायमीटर ऑफ द बोल्ट मे बी ऑब्टेन्ड. या ठिकाणी आपण डी बी हा डायमेन्शन मिळणार आहे. कन्सिडरिंग क्रशिंग ऑफ बोल्ट, शेअरिंग मध्ये बघितलं त्यानंतर क्रशिंग मध्ये द बोल्ट as well as contact area of flange are subjected to crushing stress. काय असणार आहे त्यावेळी, टॉर्क टी इज इक्वल टू नंबर ऑफ बोल्ट इंटू प्रोजेक्टेड एरिया ऑफ इच बोल्ट इन कॉन्टॅक्ट विथ फ्लॅंज इंटू क्रशिंग स्ट्रेस इंटू बोल्ट पिच सर्कल रेडियस. म्हणजे या ठिकाणी हा जो आहे हा थोडासा चेंज झाला शिअरिंग आणि क्रशिंग मध्ये, आणि शिअर स्ट्रेसच्या ऐवजी या ठिकाणी येणार आहे क्रशिंग स्ट्रेस सिग्मा सीबी. पुट द व्हॅल्यूज, गेट टी आफ्टर सिम्प्लिफाइंग दिस, दिस इज इक्वेशन नंबर एफ. हेन्स क्रशिंग स्ट्रेस इंड्यूस्ड इन द बोल्ट ऑर फ्लॅंज इज सिग्मा सीबी इज इक्वल टू टी डिवाइड बाय पाय डी वन इंटू डी बी इंटू टी एफ, वेअर सीबी इज द क्रशिंग स्ट्रेस इंड्यूस्ड इन बोल्ट ऑर फ्लॅंज. द क्रशिंग स्ट्रेस इंड्यूस्ड इन द बोल्ट ऑर फ्लॅंज मस्ट बी लेस दॅन द अलायबल क्रशिंग स्ट्रेसेस फॉर द बोल्ट अँड फ्लॅंज मटेरियल, तर आपलं डिझाईन सेफ असणार आहे. हे झालं बोल्टचं डिझाईन शिअर मध्ये आणि क्रशिंग मध्ये. नेक्स्ट आहे, इफ बोल्ट्स आर फिटेड इन लार्ज क्लिअरन्स, जर बोल्ट मध्ये जर लार्ज क्लिअरन्स असेल बोल्ट आणि फ्लॅंजच्या रेसिस्टन्स मध्ये, त्यावेळी डिझाईन कसं असणार आहे, त्यावेळी काय असते, दोन फ्लॅंजेस एकमेकाला टाइटली कनेक्ट असणार आहे, त्यावेळी फ्रिक्शन थ्रू पॉवर ट्रान्समिट होणार आहे असं आपण अज्यूम करत असतो. इन दॅट केस, इन सच केस द टॉर्क इज ट्रान्समिटेड फ्रॉम वन फ्लॅंज टू अदर ड्यू टू फ्रिक्शन बिटवीन देम. हेन्स अकॉर्डिंग टू युनिफॉर्म इंटेन्सिटी ऑफ प्रेशर थेरी, थेरी ऑफ मशीन, ओके थेरी ऑफ मशीन मध्ये आपण हे शिकलं आहे, युनिफॉर्म इंटेन्सिटी ऑफ प्रेशर थेरी द टॉर्क ट्रान्समिटेड कपॅसिटी ऑफ फ्लॅंज कपलिंग इज गिवन बाय कॅपिटल टी इज इक्वल टू 2/3 म्यू एन डब्ल्यू आर, अँड हिअर आर कम्स आरओ क्यूब मायनस आर वन क्यूब डिवाइड बाय आरओ स्क्वेअर मायनस आर आय स्क्वेअर, दिस इक्वेशन नंबर एच. इन दॅट स्मॉल एन इज द नंबर ऑफ बोल्ट्स, म्यू इज द कोएफिशिएंट ऑफ फ्रिक्शन बिटवीन द टू फ्लॅंजेस, डब्ल्यू इज प्री लोड इन इच बोल्ट, आर ओ इज द आउटर रेडियस ऑफ द फ्लॅंज विच इज डी टू बाय टू, आर आय इज द रेडियस ऑफ फ्लॅंज रेसेस डी थ्री बाय टू, फ्लॅंजच्या रेसेस मधला रेडियस येतो. द इंडस्ट्रियल प्रॅक्टिस इट इज टू सिलेक्ट द कपलिंग डायमेन्शन्स फॉर अ गिवन शार्प डायमीटर फ्रॉम स्टँडर्ड टेबल्स अँड चेक द स्ट्रेसेस इंड्यूस्ड इन व्हेरियस पार्ट्स.
इंडस्ट्रियल प्रैक्टिस मध्ये काय केलं जातं, कपलिंग चे डायमेंशन हे स्टैंडर्ड शाफ्ट डायमीटर वरून आपण घेत असतोय आणि हे स्ट्रेसेस वरून आपण चेक करत असतोय सेफ आहे का नाही. नाउ वी विल सी वन प्रॉब्लेम ऑन दिस रिजिड टाइप फ्लैंज कपलिंग. इन अ रिजिड फ्लैंज कपलिंग टू ट्रांसमिट 20 किलोवॅट पॉवर ऍट 700 आरपीएम द फ्लैंजेस आर ऍट फ्लैंजेस आर ऑफ कास्ट आयर्न अँड अदर पार्ट्स ऑफ C40 मटेरियल. Assume stresses for cast iron is means flanges stresses for cast iron म्हणजे कास्ट आयर्न कोणाचं आहे, फ्लॅंज मटेरियल आहे म्हणजे हे फ्लॅंजेसचे स्ट्रेसेस आहेत. स्ट्रेसेस फॉर कास्ट आयर्न टेन्साइल 28 न्यूटन पर एम स्क्वेअर, कॉम्प्रेसिव्ह 60 न्यूटन पर एम स्क्वेअर, शिअर 10 न्यूटन पर एम स्क्वेअर. स्ट्रेसेस फॉर C40 मीन्स फॉर अदर पार्ट म्हणजे फ्लॅंजेस सोडून बाकी जे पार्ट आहेत ते सगळे पार्ट. टेन्साइल अँड कॉम्प्रेसिव्ह इज सेम 110 न्यूटन पर एम स्क्वेअर, शिअर 14 न्यूटन पर एम स्क्वेअर, बेअरिंग 25 न्यूटन पर एम स्क्वेअर. डिटरमाइन डायमीटर ऑफ शाफ्ट मीन्स स्मॉल डी डायमीटर ऑफ द बोल्ट्स इफ 6 बोल्ट्स आर यूज्ड अँड व्हेरियस टाइप्स व्हेरियस फ्लॅंज डायमेन्शन्स जे इम्पेरिकल रिलेशन जे डायमेन्शन आहेत सगळे डायमेन्शन्स त्याचबरोबर बोल्टचं डायमेन्शन आणि शाफ्टचं डायमीटर आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत. काय सांगितलेलं आहे, 6 बोल्ट आपण वापरणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पहिल्यांदा गिवन डाटा जो आहे तो लिहून घ्यायचा आहे, जो क्वेश्चन मध्ये दिलेला आहे तो गिवन डाटा ऍज पर नोटेशन सगळे राईट डाऊन करून घ्यायचे. या ठिकाणी लिहून घेतलं आहे आपण. वी नो दॅट फर्स्ट वी रिक्वायर टॉर्क ट्रान्समिटेड बाय द शाफ्ट. दिस इज वी कॅल्क्युलेट फ्रॉम द इक्वेशन ऑफ पॉवर इक्वेशन पी इज इक्वल टू 2.80/60. पुट द व्हॅल्यूज अँड गेट टॉर्क टी इन न्यूटन mm. ओके, आफ्टर दॅट फर्स्ट डिझाईन ऑफ शाफ्ट मीन्स स्मॉल डी विल बी कॅल्क्युलेट हियर. टाऊ मॅक्स इज इक्वल टू 16T/π d³. दिस इज द डिझाईन ऑफ शाफ्ट. शाफ्ट डिझाईन मध्ये आपण हे इक्वेशन बघितलेलं आहे, याच्यावरून आपण डी कॅल्क्युलेट करू शकतोय. इट कम्स नियरली 33 mm. डिझाईन ऑफ की, लेट अस सिलेक्ट स्क्वेअर की. क्वेश्चन मध्ये कुठल्या टाईपची की पाहिजे सांगितलेलं नाहीये. स्क्वेअर की आपण कन्सिडर करणार आहे. स्क्वेअर की डब्ल्यू इज इक्वल टू टी, विड्थ अँड थिकनेस सेम असणार आहे, विच इज DY/4. डी इज कॅल्क्युलेटेड 33 अँड डिवाइड बाय 4 इट कम्स 8.25 mm. स्मॉल एल इज इक्वल टू 1.5D. दिस इज स्टँडर्ड प्रपोर्शन 49.5 mm. क्रशिंग ऑफ की, इन क्रशिंग वी विल फाइंड द लेंथ ऑफ द की. सिग्मा सी इज इक्वल टू T/D/2 × L × T/2. दिस इक्वेशन इज वी नोन इन द डिझाईन ऑफ की. कीच्या डिझाईन मध्ये आपण क्रशिंग आणि शेअरिंग मधले बघितलेले आहेत हे फॉर्म्युले. तेच फॉर्म्युले ऍज इट इज कंटिन्यू केलं त्या ठिकाणी. फ्रॉम दिस वी कॅन कॅल्क्युलेट लेंथ ऑफ द की LK 36.44 mm. दिस इक्वेशन नंबर 2. अँड इन शेअरिंग ऑफ की टाऊ इज इक्वल टू T/D/2 × W/L इज इक्वल टू 2T/dWL. फ्रॉम दिस वी कॅन गेट लेंथ ऑफ की बाय शेअरिंग, इट इज 50.10. सिलेक्ट लार्जेस्ट व्हॅल्यू फ्रॉम द टू इक्वेशन्स मीन्स लेंथ ऑफ की इज इक्वल टू 50.10 mm मीन्स इट इज नियरली इक्वल टू 51 mm. आफ्टर दॅट वी आर फायनलाइज द की डायमेन्शन्स. विड्थ ऑफ द की इज 8.25 mm. थिकनेस ऑफ द की इज ऑल्सो 8.25 mm बिकॉज इट इज अ स्क्वेअर टाइप ऑफ की वी अज्युम्ड. अँड लेंथ ऑफ द की इज 51 mm. नेक्स्ट डिझाईन ऑफ हब. लेंथ ऑफ हब कॅपिटल एल वी नो 51 mm इक्वल टू द की लेंथ. की लेंथ जेवढी असणार आहे तेवढा हबची लेंथ असणार आहे. आउटर डायमीटर ऑफ हब इज कॅपिटल डी इज इक्वल टू 2D मीन 66 mm. द शिअर स्ट्रेस इंड्यूस्ड इन द हब इज गिवन बाय टाऊ एच. वी नो द फॉर्म्युला, राईट डाऊन फॉर्म्युला, पुट द व्हॅल्यूज अँड वी विल गेट द टाऊ एच. टाऊ एच इज 5.15 N/mm² अँड दिस इज लेस दॅन द अलॉएबल शिअर स्ट्रेस गिवन इन द प्रॉब्लेम मीन्स हब इज सेफ अगेन्स्ट शिअर फेल्युअर. डिझाईन ऑफ फ्लॅंज फ्रॉम स्टँडर्ड प्रपोर्शन्स वी आर कॅल्क्युलेटेड थिकनेस ऑफ फ्लॅंज टी ऑफ 0.5D
it is comes 16.5 mm. Thickness of protective flange TP 0.25 D means it comes 8.25 mm. Diameter of the bolt circle D1 3D means 99 mm. Outer diameter of the flange D2 is equals to 4D. It comes 132 mm. Diameter of the flange recess D3 1.1 D. It comes 72.6 mm. The direct stress induced in the flange at a junction with the hub. Direct stress जो इंड्यूस होणार आहे तो कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला टॉर्क चे इक्वेशन यूज करावं लागेल. टॉर्क टी इज इक्वल टू पाय डी इंटू टी एफ इंटू टाउ एफ इंटू डी बाय टू. डिझाईन प्रोसिजर मध्ये हा फॉर्म्युला आपण बघितलाय. पुट द व्हॅल्यूज अँड गेट टाउ एफ शिअर स्ट्रेस फॉर फ्लॅंज मटेरियल विच इज लेस दॅन द अलायबल स्ट्रेस. फ्लॅंज इज सेफ अगेन्स्ट द शिअर फेल्युअर. शिअर मध्ये सुद्धा आपला फ्लॅंज या ठिकाणी सेफ आहे. Next, design of bolt. It is assumed that the bolts are fitted in rimmed holes. Hence, the bolts are subjected to direct shear stress and crushing stresses. Number of bolts are given as 6. Question mein sangitlele hai 6 bolt vaparayche ahet. Apan ka ata pahilyanda asa consider kelela hai ki bolts je ahet te tightly fit asnar ahet rimmed holes madhe flange cha. Tar asha case madhe shearing of bolt, write the formula tau b is equals to 8t divided by pi n pi into d1 into db square. Calculate diameter of the bolt which is comes nearly 6 mm. This is nominal diameter, means M6 bolt is required here. Next, in crushing of bolt, sigma cb 2t divided by pi d1 db into tf. Here we will check the crushing stress. It comes 9.278 newton per mm square and this is very less as per the allowable stress given in question. Hence, bolts as well as flange are safe against crushing. Crushing madhe flange ha safe hai, tyas pandina bolt sudha safe hai. Ya tikane aapla problem complete zala hai. Okay, thank you friends.